जे जे काही भणावे तेते तुझे रूप बरवे दासगणू स आता पावे हीच आहे याचना तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्रिकेदार महाकाल ते वियोंकार तूच कीरे त्र्यंबकेश्वरा भीमाशंकर मल्लिकार्जुन नागनाथ पार्वती रमण श्रीकृष्णेश्वरीची तूच परळी वैजनाथ निधि तटाला तूच स्थित रामेश्वर पार्वती कांत, सर्वसंकट संकट निवारता हे कृपाणवा नारायणा महाविष्णु घना, हे शेषशायी परिपूर्णा नरहरि वामना रघुपते